नमस्ते. मी गायत्री त्रिंबककर. आम्ही टाटा नेक्सॉन गाडी नवीन घेतली आहे. आम्ही 2-3 जागा गाडीचं काम करायला गेलेलो, पण तिथे आम्हाला काही काम आवडलं नाही. पण आम्ही ऑर्चिसचं नाव भरपूर ऐकलेलं आणि फीडबॅक पण आम्ही बघितला, भरपूर चांगलं आहे. आणि इथे आल्यानंतर आम्ही बघितलं यांचं काम एकदम नीट अँड क्लीन खूप चांगलं आहे. त्यासाठी आम्ही इथे काम करण्यासाठी यांना गाडी दिली. पण आम्ही आता प्रत्यक्ष बघितलं की आम्हाला पण खूप बरं वाटलं. वी सॅटिस्फाईड. आणि गाडीचं सीट कवर आणि स्टेअरिंग कवर हे आम्ही बनवून घेतलं. आम्हाला खूप चांगलं वाटलं आणि खूप छान वाटलं. थँक्यू व्हेरी मच ऑर्चिड. थँक्यू व्हेरी मच.